Welcome student, myself Professor Vikrant Palak Shah. I welcome you all in the lecture of the Financial Accounting Second. नमस्कार विद्यार्थिनींनो, मी प्राध्यापक विक्रांत पालक शाह आपण सर्वांचे फायनान्शियल अकाउंटिंग सेकंड या विषयाच्या व्याख्यानामध्ये स्वागत करतो. सो वी आर स्टडीइंग द युनिट नंबर फर्स्ट ऑफ आवर सेमिस्टर सेकंड. इट इज फायनल अकाउंट्स ऑफ चॅरिटेबल ट्रस्ट. आपल्या सिलेबसमधील सेमिस्टर सेकंडमधील युनिट क्रमांक 1 फायनल अकाउंट्स ऑफ चॅरिटेबल ट्रस्ट याचा आपण अभ्यास करत आहोत. इन द प्रिव्हियस लेक्चर वी हॅव सॉल्व द प्रॉब्लेम नंबर सेकंड रिलेटेड टू दिस युनिट. मागील लेक्चरमध्ये आपण या युनिटच्या संदर्भातील प्रॉब्लेम क्रमांक 2 या ठिकाणी सॉल्व केला होता. अँड नाव टुडे वी आर गोइंग टू सॉल्व द थर्ड प्रॉब्लेम ऑफ द सेम टॉपिक. आणि याच टॉपिकच्या संदर्भातला तिसरा प्रॉब्लेम आपण आजच्या लेक्चरमध्ये सॉल्व करणार आहोत. ओके, द प्रॉब्लेम दॅट आय हॅव ऑलरेडी पोस्टेड ऑन युअर व्हॉट्सॲप ग्रुप. तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा प्रॉब्लेम मी ऑलरेडी पाठवलेला आहे. आय होप ऑल ऑफ यू हॅव रिटन दिस प्रॉब्लेम इन युअर नोटबुक. तुम्ही सर्वांनी हा प्रॉब्लेम तुमच्या नोटबुकमध्ये नक्कीच लिहिलेला असेल. नाऊ वी आर गोइंग टू सॉल्व दिस प्रॉब्लेम ऑन युअर स्क्रीन. दिस इज द प्रॉब्लेम दॅट वी आर गोइंग टू सॉल्व टुडे. तुमच्या स्क्रीनवर हा प्रॉब्लेम दिसतोय. हा प्रॉब्लेम आपण आज सॉल्व करणार आहोत. सो फर्स्ट ऑफ ऑल, व्हॉट इज द गिवन इन्फॉर्मेशन इन द प्रॉब्लेम दॅट वी विल अंडरस्टँड अँड देन वी विल सॉल्व दिस वन. पहिल्यांदा आपल्याला जी माहिती या प्रॉब्लेममध्ये दिलेली आहे ती माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत आणि मग आपण हा प्रॉब्लेम सॉल्व करूया. व्हॉट इज द गिवन इन्फॉर्मेशन नाव? द फॉलोइंग इज द रिसीट अँड पेमेंट अकाउंट ऑफ लोकमान्य चॅरिटेबल हॉस्पिटल चिंचवड फॉर द इयर एंडेड 31 डिसेंबर 2019. या ठिकाणी आपल्याला लोकमान्य चॅरिटेबल हॉस्पिटल चिंचवड यांचे रिसीट अँड पेमेंट अकाउंट दिलेले आहे 31 डिसेंबर 2019 रोजीचे. ओके, सो व्हॉट इज गिवन इन द रिसीट अँड पेमेंट अकाउंट दॅट वी विल डिस्कस अँड देन ॲडजस्टमेंट अँड देन वी विल सॉल्व दिस. सो फर्स्ट ऑफ ऑल, रिसीट साईड. रिसीट साईडला आपल्याला काय दिलं आहे? टू ओपनिंग बॅलन्स ऑफ कॅश. कॅशचं ओपनिंग बॅलन्स या ठिकाणी दिलेला आहे 8,500 8,500 रुपये. देन टू सबस्क्रिप्शन्स. सबस्क्रिप्शन रिसिव्ड ड्युरिंग द इयर इज गिवन. इट इज 25,000 रुपीज, 25,000 रुपये. द नेक्स्ट वन टू इंटरेस्ट, दॅट इज द इंटरेस्ट रिसिव्ड. ओके, इट इज ऑफ रुपीज 10,000, 10,000 रुपये या ठिकाणी इंटरेस्ट रिसिव्ड आहे. द नेक्स्ट टू जनरल डोनेशन्स. पुढची अमाऊंट आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे जनरल डोनेशन्स. ओके, अँड जनरल डोनेशन्स दीज आर कॅपिटल रिसीट. हे कुठले आहेत? हे सर्व कॅपिटल रिसीट आहेत. ओके, सो इट इज ऑफ रुपीज 15,000. अँड द रिसीट साइड इट इज गिवन टू सन्ड्री रिसीट्स. ओके, टू सन्ड्री रिसीट्स इट इज ऑफ रुपीज 1,000. आणि 1,000 रुपये जे आहे ते सन्ड्री रिसीट्स आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. ओके, नाव अंडर द पेमेंट साईड. आता पेमेंट साईडला आपल्याला काय दिलं आहे? बाय सॅलरीज. ओके, बाय सॅलरीज या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे 25,000, 25,000 रुपये या ठिकाणी आपल्याला सॅलरीज दिलेले आहे. द नेक्स्ट वन बाय इन्स्ट्रुमेंट परचेस्ड ऑन 1 जुलै 2019. या ठिकाणी इन्स्ट्रुमेंट परचेस कुठल्या दिवशी? 1 जुलै 2019 रोजी या ठिकाणी दिलेले आहेत 10,000. द नेक्स्ट वन बाय सन्ड्री एक्सपेन्सेस. सन्ड्री एक्सपेन्सेस आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत 2,500. ओके, द नेक्स्ट वन बाय सर्जरी अँड डिस्पेन्सरी एक्सपेन्सेस. पुढची जी अमाऊंट आपल्याला दिलेली आहे ती आहे सर्जरी अँड डिस्पेन्सरी एक्सपेन्सेसची. ओके, अँड इट इज ऑफ रुपीज 4,000, 4,000 रुपये. बाय रेंट अँड रेट्स 2,000. रेंट अँड रेट्स या ठिकाणी दिलेले आहेत 2,000. द नेक्स्ट वन बाय इन्शुरन्स इट इज ऑफ रुपीज 4,000. इन्शुरन्स जे आहे ते आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत 4,000 रुपये. द नेक्स्ट वन बाय ट्रॅव्हलिंग टू डॉक्टर्स. ओके, दीज आर द एक्सपेन्सेस दोज आर गिवन टू द डॉक्टर्स फॉर द पर्पज ऑफ ट्रॅव्हलिंग अँड इट इज गिवन ऑफ रुपीज 5,500. द नेक्स्ट वन बाय मेडिसिन्स. मेडिसिन्स म्हणून आपल्याला दिलेले आहे 2,000. अँड लास्ट वन बाय क्लोजिंग बॅलन्स ऑफ कॅश. कॅशचा क्लोजिंग बॅलन्स आपल्याला दिलेला आहे 4,500. ओके, अँड इन दिस वे दिस रिसीट्स अँड पेमेंट अकाउंट बोथ द साइड्स इट इज टॅलीड ऑफ बाय द रुपीज 59,500. आणि मग अशा पद्धतीने हे रिसीट्स अँड पेमेंट अकाउंट दोघं साईड म्हणजे डेबिट आणि क्रेडिटला क्लोज झालेला आहे. टोटल आहे त्याची 59,500. ओके, so this is the receipt and payment account. Now adjustments are also given, that is the additional information. What is mentioned in that? Number 1, the assets on 1st January 2019 were as follows. Okay, assets या दिलेले आहेत आणि कुठल्या डेटला
हा बॅलन्स आहे असेटचा 1 जानेवारी 2019 म्हणजे वर्षाच्या सुरुवातीला हा बॅलन्स आहे. नंबर 1 फर्निचर 2000, नंबर 2 लँड 50,000, नंबर 3 बिल्डिंग्स 1,50,000 अँड नंबर 4 सर्जिकल इन्स्ट्रुमेंट्स 10,000. ओके, अशा पद्धतीने या सर्व असेट्स दिलेले आहेत आपल्याला 1 जानेवारी 2019 रोजी. द नेक्स्ट वन इज गिवन. नंबर 2 राइट ऑफ डेप्रिसिएशन ॲट द रेट 2.5% ऑन बिल्डिंग्स अँड 2% ऑन सर्जिकल इन्स्ट्रुमेंट्स. आपल्याला या ठिकाणी डेप्रिसिएशन हे कॅल्क्युलेट करायला सांगितलेले आहे बिल्डिंगवर 2.5% ने आणि सर्जिकल व इन्स्ट्रुमेंट जे आहेत त्यावर 2% ने. ओके. द नेक्स्ट नंबर 3 द सबस्क्रिप्शन रिसिव्ड इन्क्लूड्स ₹10,000 फॉर द इयर 2018 बट ₹5,000 आउटस्टँडिंग फॉर 2019. आता जे सबस्क्रिप्शन्स आहे, सबस्क्रिप्शन जे मिळालेलं आहे, रिसिव्ह झालेलं आहे, त्यामध्ये 10,000 रुपये हे 2018चे आहेत. 10,000 रुपये हे कुठल्या वर्षाचे आहेत? 2018 म्हणजे मागील वर्षाचे आहेत. आणि ₹5,000 दॅट इज फॉर द 2019 म्हणजे हे करंट इयरचे आहेत, 2019चे आहेत. ओके. सो मार्क ऑन द सबस्क्रिप्शन जे आहे त्या सबस्क्रिप्शनवर मार्किंग करून ठेवा. आपल्याला त्यावरही ॲडजस्टमेंट करायची आहे. ओके. देन नंबर 4 सॅलरीज पेड इन्क्लूड्स 5,000 फॉर 2018 बट ₹3,000 आर पेएबल फॉर 2019. तर सॅलरीची जी अमाऊंट आपल्याला पेमेंट साईडला दिलेली आहे त्यामध्ये 5,000 रुपये हे 2018 या वर्षाचे आहेत म्हणजे मागच्या वर्षाचे अँड ₹3,000 जे आहेत ते पेएबल आहेत 2019 साठी. म्हणजेच काय आउटस्टँडिंग आहे 2019 साठी आउटस्टँडिंग आहेत 3,000. ओके. ऑल्सो मेक द मार्किंग ऑन सॅलरीज. पेमेंट साईडला जी सॅलरीची अमाऊंट दिली आहे त्यावर मार्किंग करून ठेवा. ओके. ही ॲडजस्टमेंट आपल्याला सॅलरीजवर करायची आहे. द नेक्स्ट वन इंटरेस्ट रिसिव्ड इन्क्लूड्स ₹2,000 फॉर 2018 बट ₹2,500 आर आउटस्टँडिंग फॉर 2019. ओके. रिसीट साईडला जे आपल्याला टू इंटरेस्ट म्हणून दिसतंय म्हणजेच काय ती अमाऊंट कशाची आहे? इंटरेस्ट रिसिव्डची आहे. या इंटरेस्ट रिसिव्डच्या अमाऊंटमध्ये 2,000 रुपये जे आपल्याला मिळालेले आहेत ते मागील वर्षाचे 2018चे आहेत. ओके. आणि 2019 म्हणजे चालू वर्षाचे त्या ठिकाणी 2,500 रुपये हे आउटस्टँडिंग आहेत. ओके. सो ऑल्सो मेक द मार्किंग ऑन इंटरेस्ट इन द रिसीट साईड. रिसीट साईडला जे इंटरेस्ट आहे त्यावर सुद्धा मार्किंग करून ठेवा. ओके. ही ॲडजस्टमेंट आपण इंटरेस्टवर करणार आहोत. द नेक्स्ट नंबर 6 द जनरल डोनेशन रिसिप्ट्स आर टू बी ट्रीटेड ॲज कॅपिटल रिसिट्स अँड टू बी रेकॉर्डेड सेपरेटली. जनरल डोनेशनची जी अमाऊंट आपल्याला रिसीट साईडला दिसते ती सर्व अमाऊंट कॅपिटल रिसीट म्हणून ट्रीट होणार आहे. म्हणजेच ती अमाऊंट आपण कुठे रेकॉर्ड करू? लायबिलिटीज साईडला बॅलन्स शीटला रेकॉर्ड करू. सो ऑल्सो मेक द मार्किंग ऑन जनरल डोनेशन्स. जनरल डोनेशन्सवर सुद्धा मार्किंग करून ठेवायची आहे. अँड देन नंबर 7 इट इज कॅपिटल फंड ₹2,27,500 आणि या ठिकाणी कॅपिटल फंड हा 2,27,000 रुपयांचा आहे. ओके. सो इन दिस वे ऑल दीज आर द ॲडजस्टमेंट. अशा प्रकारे या सर्व ॲडजस्टमेंट आहेत. अँड ॲट द एंड इट इज टोल्ड दॅट प्रिपेअर इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट फॉर द इयर एंडेड 31 डिसेंबर 2019 अँड अ बॅलन्स शीट ॲज ऑन दॅट डेट. यावरनं आपल्याला 31 डिसेंबर 2019 रोजीचं प्रॉफिट अँड लॉस अकाउंट इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट तयार करायचं आहे आणि त्याच प्रकारे बॅलन्स शीट सुद्धा तयार करायची आहे. ओके. सो इन दिस वे इट इज द प्रॉब्लेम. नाव दिस प्रॉब्लेम वी हॅव टू सॉल्व. तर आपण हा प्रॉब्लेम आता सॉल्व करूयात. ओके. सो फर्स्ट ऑफ ऑल गिव्ह द हेडिंग इन द बुक्स ऑफ लोकमान्य चॅरिटेबल हॉस्पिटल चिंचवड इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट फॉर द इयर 31 डिसेंबर 2019. ओके. या ठिकाणी हे ॲप्रोप्रिएट हेडिंग द्यायचं आहे. फर्स्ट ऑफ ऑल वी विल प्रिपेअर द इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट. एक्सपेंडिचर साईड मीन्स डेबिट साईड. पहिल्यांदा आपण काय करूयात? इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटची डेबिट साईड या ठिकाणी तयार करूयात. ओके. अँड देन वी विल प्रिपेअर द क्रेडिट साईड आणि मग नंतर आपण क्रेडिट साईड या ठिकाणी तयार करूयात. ओके. So under the debit side we have to transfer the amounts from the payment side of the receipt and payment account as well as from the adjustment. आता डेबिट साईड म्हणजे एक्सपेंडिचर साईडला कुठल्या अमाऊंट्स आपल्याला दाखवायच्या आहेत? तर ज्या अमाऊंट आपल्याला रिसीट्स अँड पेमेंट अकाउंटच्या पेमेंट साईडला म्हणजेच क्रेडिट साईडला दिलेल्या आहेत त्या अमाऊंट आपण या ठिकाणी ट्रान्सफर करू. अँड
ऑल्सो फ्रॉम द ॲडजस्टमेंट. आणि ॲडजस्टमेंटमध्ये जे काही एक्सपेन्सेसच्या रिलेटेड अमाऊंट असतील त्यासुद्धा अमाऊंट आपण या ठिकाणी ट्रान्सफर करणार आहोत. अँड ऑलवेज रिमेंबर, काय लक्षात ठेवायचं आहे, इन इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट ओनली रेव्हेन्यू ट्रान्झॅक्शन्स आर रेकॉर्डेड. इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट ज्यावेळेस आपण तयार करतो त्यावेळेस फक्त आपल्याला रेव्हेन्यू ट्रान्झॅक्शन्स या ठिकाणी रेकॉर्ड करायच्या आहेत. दॅट थिंग यू हॅव टू ऑलवेज रिमेंबर. ही गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवायची. ओके, नाउ फर्स्ट ऑफ ऑल लुक ॲट इन द प्रॉब्लेम. आपण प्रॉब्लेममध्ये बघूयात की काय दिलेलं आहे आपल्याला पेमेंट साईडला म्हणजेच क्रेडिट साईडला. फर्स्ट ऑफ ऑल बाय सॅलरीज, पहिली अमाऊंट आपण कुठली ट्रान्सफर करत आहोत, सॅलरीज. आणि किती दिली आपल्याला सॅलरीची अमाऊंट या ठिकाणी इन द प्रॉब्लेम, इट इज गिवन 25,000, 25,000. देर इज वन ॲडजस्टमेंट ऑन द सॅलरी, त्या ठिकाणी सॅलरीची एक ॲडजस्टमेंट सुद्धा आहे. व्हॉट इज मेन्शन देअर, सॅलरीज पेड इन्क्लूड्स ₹5,000 फॉर 2018 बट ₹3,000 आर पेएबल फॉर 2019. सॅलरीमध्ये जी अमाऊंट आहे त्या अमाऊंटमध्ये ₹5,000 हे 2018 वर्षाचे आहेत आणि ₹3,000 हे 2019 साठी पेएबल आहेत, म्हणजेच काय, आउटस्टँडिंग आहे. सो नाउ व्हॉट टू डू विथ दॅट. ओके, सो फर्स्ट ऑफ ऑल शो द अमाऊंट टू सॅलरीज, इनर कॉलम 25,000. ओके, काय करायचं, सॅलरीची अमाऊंट ही आपण इनर कॉलमला दाखवायची आहे 25,000 रुपीज. नाउ व्हॉट इज मेन्शन इन द प्रॉब्लेम इन द ॲडजस्टमेंट. ॲडजस्टमेंटमध्ये काय सांगितलं आहे आपल्याला, सॅलरीज पेड इन्क्लूड्स ₹5,000 फॉर 2018 बट ₹3,000 आर पेएबल फॉर 2019. यामध्ये ₹5,000 हे गेल्या वर्षाचे आहेत, म्हणजे 2018चे आहेत. सो व्हॉट टू डू विथ दॅट, सो लेस आउटस्टँडिंग फॉर 2018. ओके, suppose there are outstanding and that belongs to the previous year, means the last year. At that time what we are deducting that amount. Okay, ज्या वेळेस आउटस्टँडिंगची अमाऊंट आपल्याला दिलेली असते आणि ही आउटस्टँडिंगची अमाऊंट ही गेल्या वर्षाची असते, म्हणजे मागील वर्षाची असते, तर आपण काय करायचं असतं, वी हॅव टू डिडक्ट दॅट, आपण ती अमाऊंट लेस करायची असते. ओके, सो देअरफॉर द ₹5,000 दोज बिलॉंग्स टू द 2018, दॅट अमाऊंट वी हॅव टू डिडक्ट हिअर. ही अमाऊंट आपण या ठिकाणी डिडक्ट करणार आहोत. ओके, अँड व्हॉट इज द सेकंड पार्ट ऑफ दॅट ॲडजस्टमेंट, इट इज फर्दर मेन्शन दॅट फॉर द इयर 2019 पेएबल अमाऊंट इज ₹3,000. पुढच्या भागात, या ॲडजस्टमेंटच्या पुढच्या भागात आपल्याला काय सांगितलेलं आहे की या ठिकाणी ₹3,000 हे 2019 सालासाठी पेएबल आहे, म्हणजेच काय, आउटस्टँडिंग आहे. सो व्हॉट वी आर डुईंग विथ द करंट इयर आउटस्टँडिंग, जे आपलं चालू वर्ष असतं त्या चालू वर्षातल्या आउटस्टँडिंग संदर्भात आपण काय करतो, वी हॅव टू ॲड दॅट अमाऊंट, ती अमाऊंट आपल्याला या ठिकाणी ॲड करायची आहे. सो देअरफॉर ॲड आउटस्टँडिंग ऑफ 2019, 2019 वर्षाची जी आउटस्टँडिंग अमाऊंट आहे ती आपल्याला ॲड करायची आहे. अँड इन दिस वे द अमाऊंट ऑफ द सॅलरी दॅट गोज टू द आउटर कॉलम, इट इज ऑफ रुपीज हाऊ मच, इट इज ऑफ ₹23,000. किती असेल सॅलरीची अमाऊंट या ठिकाणी, इट इज ऑफ ₹23,000. 23,000 ही अमाऊंट आपल्याला या ठिकाणी सॅलरीची मिळालेली आहे. ओके, सो इन दिस वे द ॲडजस्टमेंट्स वी हॅव डन रिगार्डिंग द सॅलरी. अशा प्रकारे आपण सॅलरीच्या ॲडजस्टमेंट केल्या. पहिल्यांदा एकदा मी परत रिवाईज करतो. टू सॅलरीज इट इज गिवन इन द receipt and payment account 25,000 that we have recorded under the income and expenditure account debit side. One adjustment is mentioned on that, and what is mentioned under the adjustment, that okay, in the salary ₹5,000 belongs to the 2018 and ₹3,000 payable for 2019. सॅलरी मध्ये ₹5,000 हे 2018 सालाच्या संदर्भात आहे आणि ₹3,000 हे 2019 साठी पेएबल आहेत, म्हणजे आउटस्टँडिंग. सो the amount of the last year we have to deduct, that was outstanding that we received during this year. So less outstanding of 2018 5,000, so 25,000 minus 5,000, and then add outstanding for 2019, it is 3,000, and therefore outer column it goes to ₹23,000. Okay, understood? So these are the effects for the salary. Now there is the outstanding of 2019. How much is that? 3,000. Where is the second effect of that? याचा दुसरा इफेक्ट कुठं असेल? इट इज टू द बॅलन्स शीट लायबिलिटीज साईड. ज्यावेळेस आपण 2019 31 डिसेंबर 2019ची बॅलन्स शीट तयार करू, त्या बॅलन्स शीटच्या लायबिलिटीज साईडला आपण आउटस्टँडिंग जी सॅलरी जी आहे 2019ची ती आपल्याला दाखवायची आहे. दॅट इज द सेकंड इफेक्ट. ओके, सो इन दिस वे द अमाऊंट ऑफ सॅलरी इज रेकॉर्डेड. अशा प्रकारे आपण सॅलरीची अमाऊंट रेकॉर्ड केलेली आहे. नाउ नेक्स्ट वन, बाय इन्स्ट्रुमेंट परचेस ऑन 1 जुलै 2019 10,000. आता या ठिकाणी पुढची जी अमाऊंट दिलेली आहे
1 जुलै 2019 रोजी इन्स्ट्रुमेंट परचेस केलेले आहेत 10,000 रुपयाचे. नाव व्हॉट इज दॅट? दिस इज द कॅपिटल एक्सपेंडिचर. ही अमाऊंट कुठली आहे? कॅपिटल एक्सपेंडिचर. इन्स्ट्रुमेंट, सर्जिकल इन्स्ट्रुमेंट, इट इज द असेट अँड परचेस ऑफ द असेट इज कॉल्ड ॲज अ कॅपिटल एक्सपेंडिचर. आणि ज्यावेळेस आपण असेट ही परचेस करतो त्या एक्सपेंडिचरला काय म्हटलं जात असतं? कॅपिटल एक्सपेंडिचर. अँड कॅपिटल ट्रान्झॅक्शन्स आर नेव्हर रेकॉर्डेड इन द इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट. आणि इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटमध्ये कॅपिटल ट्रान्झॅक्शन्स या रेकॉर्ड केल्या जात नाही. सो दिस ट्रान्झॅक्शन इज नॉट रेकॉर्डेड इन द इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट. ही ट्रान्झॅक्शन इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटला नोंदवली जाणार नाही. दिस ट्रान्झॅक्शन वी हॅव टू शो अंडर द बॅलन्स शीट असेट साईड. ही ट्रान्झॅक्शन आपण बॅलन्स शीटच्या असेट साईडला दाखवणार आहोत. वी हॅव टू ॲड दिस in the surgical instrument as well as this information will be useful to calculate the depreciation. आणि त्याच प्रकारे डेप्रेसिएशन कॅल्क्युलेट करण्यासाठी सुद्धा ही माहिती आपल्याला उपयोगी ठरणार आहे. ओके, नाउ नेक्स्ट वन, सन्ड्री एक्सपेन्सेस. सन्ड्री एक्सपेन्सेस, any adjustment is there on the sundry expenses? There is no adjustment on the sundry expenses, so directly record that amount to the outer column of the income and expenditure account. To sundry expenses 2,500. The next, by surgery and dispensary expenses 4,000. There is also no adjustment on that, so therefore record that whole amount to the outer column. To surgery and dispensary expenses 4,000. After that, next one, that is by rent and rates. Okay, by rent and rates it is how much? 2,000. Any adjustment is there on the rent and rates? We didn't mark, means there is no adjustment. त्यावर कुठली adjustment नाही. So directly record the amount of outer column to rent and rates 2,000. Okay, after that, next one, it is by insurance. Insurance 4,000. Any adjustment is there on insurance? Also on the insurance there is no adjustment. कुठल्याही प्रकारची adjustment त्या ठिकाणी insurance वर नाही. So directly record that amount to the outer column to insurance 4,000. After that, next one, it is by traveling to doctors. Okay, by traveling to doctors. Any adjustment is there on that? There is also no adjustment. त्यावर सुद्धा कुठलीही adjustment नाही. So directly record that amount to the outer column by traveling to doctors 5,500. Okay, so it is to traveling to doctors 5,500. 5,500. Okay, now next one, by medicines 2,000. Also on the medicines there is no adjustment. त्यावर कुठल्याही प्रकारची adjustment नाही medicines वर. So therefore record to medicines 2,000. Okay, so now from the payment side all the expenses payments are transferred in the income and expenditure account expenditure side. अशा प्रकारे जे पेमेंट साईडला सर्व एक्सपेन्सेस दिलेले होते रेव्हेन्यू नेचर एक्सपेन्सेस वी हॅव ट्रान्सफर्ड अंडर द इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट. इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटला हे सर्व एक्सपेंडिचर आपण ट्रान्सफर केलेले आहेत. नाव फ्रॉम द ॲडजस्टमेंट वी हॅव टू फाइंड आउट एनी एक्सपेन्सेस दॅट वी हॅव टू शो अंडर द इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट. आता आपण ॲडजस्टमेंटमध्ये बघूयात की काही जे एक्सपेन्सेस आहेत त्याचे इफेक्ट इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटच्या एक्सपेंडिचर साईड म्हणजेच डेबिट साईडला रेकॉर्ड करण्याचे राहिलेले आहेत का. सो ॲडजस्टमेंट नंबर 1, दॅट इज बिलॉंग्स टू द असेट्स. सो असेट्स आर नॉट रेकॉर्डेड इन द एक्सपेंडिचर साईड. पहिली जी ॲडजस्टमेंट आहे ती असेटच्या संदर्भातील माहिती आहे. असेट या बॅलन्स शीटला नोंदवल्या जाणार आहेत, त्या इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटला नोंदवल्या जाणार नाहीत. नाव नंबर सेकंड इन्फॉर्मेशन दॅट यू हॅव टू अंडरस्टँड. दुसरी जी ॲडजस्टमेंट दिलेली आहे त्यामध्ये काय म्हटलं आहे? राईट ऑफ डेप्रिसिएशन ॲट द रेट 2.5% ऑन बिल्डिंग्स अँड 2% ऑन सर्जिकल इन्स्ट्रुमेंट. ओके, बिल्डिंग्सवर आपल्याला 2.5%ने डेप्रिसिएशन कॅल्क्युलेट करायचं आहे आणि सर्जिकल इन्स्ट्रुमेंट्सवर आपल्याला 2%ने डेप्रिसिएशन हे कॅल्क्युलेट करायचं आहे. नाव द इफेक्ट ऑफ द डेप्रिसिएशन, देर आर 2 इफेक्ट्स ऑफ डेप्रिसिएशन. 2 इफेक्ट असतात डेप्रिसिएशनचे. वन इफेक्ट दॅट इज अंडर द expenditure side of the income and expenditure account and another effect that is deducted from the particular asset under the asset side. पहिला इफेक्ट आपण कुठं दाखवणार आहोत? इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटच्या एक्सपेंडिचर साईडला आपण तो इफेक्ट दाखवणार आहोत. आणि दुसरा इफेक्ट जो आपला असेल तो कुठं असेल? दुसरा इफेक्ट आपला असणार आहे तो म्हणजे बॅलन्स शीटच्या असेट साईडला त्या असेटमधनं डेप्रिसिएशनची अमाऊंट आपण वजा करणार आहोत. ओके, तो फर्स्ट ऑफ ऑल अकॉर्डिंग टू द ॲडजस्टमेंट व्हॉट इज देअर? डेप्रिसिएशन ऑन बिल्डिंग ॲट द रेट 2.5%. बिल्डिंग जी आहे त्यावर 2.5%ने आपल्याला डेप्रिसिएशन कॅल्क्युलेट करायचं आहे.
हाऊ मच इज द व्हॅल्यू ऑफ बिल्डिंग, बिल्डिंगची व्हॅल्यू किती दिली आपल्याला, ॲडजस्टमेंट नंबर 1 मध्ये बिल्डिंगची व्हॅल्यू दिलेली आहे आपल्याला, बिल्डिंग्स ₹1,50,000 अँड इफ यू चेक अंडर द पेमेंट साईड एनी बिल्डिंग इज परचेस ड्युरिंग द इयर. जर तुम्ही रिसीट अँड पेमेंट अकाउंटची पेमेंट साईट बघितली तर त्यामध्ये काही आपल्याला म्हटलं आहे का की काही बिल्डिंग ही वर्षभरामध्ये परचेस केलेली आहे, तर कुठल्याच प्रकारची बिल्डिंग त्या ठिकाणी वर्षभरामध्ये परचेस केलेली नाही. सो देअरफॉर नो बिल्डिंग इज ॲडेड. सो द अमाऊंट ऑफ बिल्डिंग रिमेन्स 1,50,000. त्यामुळे बिल्डिंगचा बॅलन्स हा 1,50,000 आहे. सो ऑन 1,50,000 at the rate 2.5% calculate the amount of depreciation and show the first effect of that under the income and expenditure account expenditure side. 1,50,000वर आपल्याला काय करायचं आहे, डेप्रिसिएशन कॅल्क्युलेट करायचं आहे. कशावर, बिल्डिंगवर. आणि त्याचा पहिला इफेक्ट आपण कुठं दाखवत आहोत, इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटच्या डेबिट साईडला. सो बिल्डिंग ॲट द रेट 2.5%. हाऊ मच इज दॅट, 3,750. 2.5%ने 1,50,000वर जर तुम्ही डेप्रिसिएशन कॅल्क्युलेट केलं तर त्या डेप्रिसिएशनची अमाऊंट आपल्याला किती मिळणार आहे, 2.5%. यू कॅन कॅल्क्युलेट दॅट अँड यू कॅन कन्फर्म दॅट. तुम्ही तुमच्या कॅल्क्युलेटरवर कॅल्क्युलेट करा आणि तुम्ही कन्फर्म करून घेऊ शकता की डेप्रिसिएशनची अमाऊंट ही किती आहे, तर ती आहे 3,750. कशावर, बिल्डिंगवर. आणि हीच अमाऊंट आपण कुठून वजा करणार आहोत, दॅट अमाऊंट वी आर गोइंग टू डिडक्ट फ्रॉम द अमाऊंट ऑफ द बिल्डिंग अंडर द असेट साईड. असेट साईडला ज्यावेळेस आपण बिल्डिंगची अमाऊंट 1,50,000 दाखवू त्यामधून याचा दुसरा इफेक्ट आपण वजा करणार आहोत. ओके, नाव नेक्स्ट. आता पुढचे व्हॉट इज गिवन, दॅट ॲडजस्टमेंट अँड 2% ऑन सर्जिकल इन्स्ट्रुमेंट्स. आणि सर्जिकल इन्स्ट्रुमेंट जे आहेत त्या सर्जिकल इन्स्ट्रुमेंटवर 2% डेप्रिसिएशन आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. इफ यू चेक in the adjustment number 1 the balance of surgical instrument is given how much, it is 10,000. okay, and then instrument purchased on 1st July 2019 is how much, 10,000. Newly purchased instrument during the year, how much is that, 10,000. on which date, 1st July 2019. या ठिकाणी आपल्याला 1 जानेवारी 2019चा जो सर्जिकल इन्स्ट्रुमेंटचा बॅलन्स आहे तो किती दिलेला आहे, 10,000 रुपये ॲडजस्टमेंटमध्ये. आणि त्याच प्रकारे जर आपण पेमेंट साईडला बघितलं तर इन्स्ट्रुमेंट परचेस ऑन 1st जुलै 2019 दिलेलं आहे 10,000 रुपये. म्हणजे 1 जुलै 2019ला आपण या ठिकाणी इन्स्ट्रुमेंट हे घेतलेलं आहे. तर आता या ठिकाणी डेप्रिसिएशनची जी अमाऊंट कॅल्क्युलेट होईल ती या दोघं अमाऊंट म्हणजे सर्जिकल इन्स्ट्रुमेंट जे 1 जानेवारी 2019 रोजीचे आहेत त्यावर सुद्धा कॅल्क्युलेट होणार आणि जे इन्स्ट्रुमेंट आपण न्यूली 1 जुलै 2019ला परचेस केलेले आहेत त्यावर सुद्धा होणार. तर 1 जानेवारी 2019 हा बॅलन्स जो आहे तो संपूर्ण वर्षभराचा म्हणजे 31 डिसेंबरपर्यंत तो बॅलन्स असेल. 31 डिसेंबर 2019 पर्यंत 10,000. या 10,000वर 2%ने तुम्ही जर डेप्रिसिएशन कॅल्क्युलेट केलं तर किती मिळणार आहे, ऑन ₹10,000 ॲट द रेट 2% इट इज हाऊ मच, इट इज ऑफ ₹200, 200 रुपये. आणि त्यानंतर द इन्स्ट्रुमेंट दॅट इज परचेस ऑन 1st जुलै 2019, 1 जुलै 2019ला जे इन्स्ट्रुमेंट घेतलेले आहेत 1 जुलै 2019 ते 31 डिसेंबर 2019, 1st जुलै 2019 to 31st डिसेंबर 2019. हाऊ मेनी मंथ्स आर देअर, 6 मंथ्स आर देअर. किती महिने असतील त्या ठिकाणी, 6 महिने असतील. सो फॉर ₹10,000 ॲट द रेट 2% फॉर 6 मंथ. त्यामुळे जे डेप्रिसिएशन आपल्याला कॅल्क्युलेट करावं लागेल ते कसं असणार, 10,000 रुपयावर 2%ने 6 महिन्यांसाठी. सो हाऊ मच, इट इज ऑफ ₹100. किती असेल मग हे डेप्रिसिएशन, ₹100. देअरफॉर द टोटल डेप्रिसिएशन ऑन द सर्जिकल इन्स्ट्रुमेंट इट इज ऑफ हाऊ मच, इट इज ऑफ ₹300. आता 300 रुपये डेप्रिसिएशन आलं. परत एकदा समजावून सांगतो, 300 रुपये कसं आलं, ऑन द बॅलन्स फ्रॉम 1st जानेवारी 2019 टू 31st डिसेंबर 2019 होल इयर. पूर्ण वर्षभराचा जो बॅलन्स आहे 1 जानेवारी 2019 पासून तर 31 डिसेंबर 2019 पर्यंत तो किती आहे, 10,000. ऑन दॅट ॲट द रेट 2%, त्यावर 2% म्हणजेच किती, ₹200. अँड देन द न्यूली परचेस इन्स्ट्रुमेंट ऑन 1st जुलै 2019 दॅट इज ऑल्सो 10,000. 1 जुलै 2019ला जे नवीन इन्स्ट्रुमेंट परचेस केलेले आहेत ते सुद्धा किती आहे, ₹10,000.
So from 1st July 2019 to 31st December 2019, how many months are there? 6 months. 6 महिने. मग 6 महिन्यासाठी किती असेल depreciation? At the rate 2% on 10,000. So that is 100. So the total depreciation on surgical instrument, it is of rupees how much? It is of rupees 300. किती असेल ते? 300 रुपये. So therefore show the first effect of that under the income and expenditure account, expenditure side. Surgical instrument at the rate 2% and it is of rupees 300. आणि किती झालं depreciation? 300. The second effect of that we will show under the asset side and we will deduct that from the surgical instrument. याचा दुसरा इफेक्ट आपण asset साइडला दाखवू आणि सर्जिकल इन्स्ट्रुमेंट मधनं आपण हे डेप्रिसिएशन वजा करणार आहोत. ओके. So in this way it is the depreciation that we have shown under the expenditure side. अशा प्रकारे आपण एक्सपेंडिचर साइडला ही डेप्रिसिएशन या ठिकाणी दाखवलेलं आहे. ओके. सो दॅट ॲडजस्टमेंट इफेक्ट्स आर शोन. या ॲडजस्टमेंटचे इफेक्ट आपण दाखवले. देन सबस्क्रिप्शन रिसिव्ड, दॅट इज नॉट द ॲडजस्टमेंट रिलेटेड टू द एक्सपेंडिचर. ही एक्सपेंडिचरच्या संदर्भातली ॲडजस्टमेंट नाही. सॅलरीज पेड, सॅलरीचे ॲडजस्टमेंटचे इफेक्ट आपण एक्सपेंडिचर साईडला दाखवलेले आहेत. इंटरेस्ट रिसिव्ड, दॅट इज ऑल्सो नॉट रिलेटेड टू द एक्सपेंडिचर. जनरल डोनेशन्स, कॅपिटल फंड, दॅट इज ऑल्सो नॉट रिलेटेड टू द एक्सपेंडिचर. ओके. सो इन दिस वे द एक्सपेंडिचर साईड इज कम्प्लिटेड. अशा प्रकारे आपली एक्सपेंडिचर साईड ही पूर्ण झालेली आहे. ओके. सो in this way we have completed the expenditure side of the income and expenditure account. Now we are going to prepare the income side, that is the credit side of the income and expenditure account. आता या ठिकाणी आपण income and expenditure account ची credit side तयार करूयात. म्हणजेच कुठली साइड? income side. Under this income side we have to transfer the amount from the receipt side or debit side of the receipt and payment account as well as from the adjustment. Okay. जे अमाऊंट आपल्याला रिसीट अकाउंटच्या डेबिट साईडला, रिसीट अँड पेमेंट अकाउंटच्या डेबिट साईडला म्हणजेच रिसीट साईडला दिलेले आहेत, त्या अमाऊंट आपण या ठिकाणी इन्कम साईडला ट्रान्सफर करू. त्याचप्रमाणे ॲडजस्टमेंटमध्ये ज्या अमाऊंट्स असतील त्यासुद्धा आपण या ठिकाणी ट्रान्सफर करणार. ओके. नंबर 1 इज गिवन ओपनिंग बॅलन्स ऑफ कॅश. ओपनिंग बॅलन्स ऑफ कॅश दॅट इज नॉट रेकॉर्डेड इन द इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट. इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटला ते रेकॉर्ड होत नाही. नाउ नेक्स्ट वन इज गिवन to subscription 25,000. Okay. The subscription that we have received during the year, it is of rupees 25,000. 25,000 सबस्क्रिप्शन या ठिकाणी मिळालेलं आहे. There is one adjustment on that. त्यावर एक ॲडजस्टमेंट आहे. नंबर 3rd. What is mentioned there? The subscription received includes rupees 10,000 for the year 2018 but rupees 5,000 outstanding for 2019. Okay. जे सबस्क्रिप्शनची अमाऊंट जी आपल्याला रिसिव्ह झालेली आहे, मिळालेली आहे, in that amount 10,000 belongs to 2018. 10,000 रुपये हे 2018च्या संदर्भातले आहेत अँड रुपीज 5,000 आउटस्टँडिंग फॉर 2019. आणि 2019च्या संदर्भात जे अमाऊंट आहे, आउटस्टँडिंग अमाऊंट आहे, ती किती आहे? 5,000. ओके. सो दॅट ॲडजस्टमेंट वी हॅव टू डू हिअर. आता याचे इफेक्ट आपण या ठिकाणी दाखवूया. सो फर्स्ट ऑफ ऑल शो टू सबस्क्रिप्शन्स, सॉरी बाय सबस्क्रिप्शन under the credit side. First of all 25,000 and what is mentioned there? 10,000 belongs to the previous year, means 10,000 at the beginning of the current year. म्हणजे करंट इयर जे आहे त्याच्या बिगिनिंगला, म्हणजेच मागील वर्षाचं जे आपलं सबस्क्रिप्शन आहे ते आहे 10,000. सो व्हॉट वी हॅव टू डू रिलेटेड टू दॅट. मग त्या संदर्भात काय करायचं? वन्स अगेन वी आर गोइंग टू द ॲडजस्टमेंट ऑफ सबस्क्रिप्शन दॅट वी हॅव लर्न ड्युरिंग द थिअरी लेक्चर. आपलं जे थिअरी लेक्चर होतं त्यामध्ये आपण सबस्क्रिप्शनची ॲडजस्टमेंट समजून घेतलेली आहे. इफ यू रिमेंबर देन व्हेरी गुड, तुम्हाला लक्षात असेलच. बट अगेन आय एम रिवायझिंग फॉर यू, तुमच्यासाठी परत एकदा रिवाईज करतो. व्हॉट सपोज इफ एनी सबस्क्रिप्शन ऑफ द प्रिव्हियस इयर मीन्स ॲट द एंड ऑफ द करंट इयर and at the beginning of the current year, what we have to do? Add. आपल्याला काय ॲड करायचं आहे? आउटस्टँडिंग सबस्क्रिप्शन ॲट द एंड ऑफ द करंट इयर, म्हणजे चालू वर्ष 2019 जे आहे त्याच्या एंडला जे काही आउटस्टँडिंग सबस्क्रिप्शन असेल ते आपल्याला काय करायचं आहे? ॲड करायचं आहे. सो हाऊ मच इज द आउटस्टँडिंग सबस्क्रिप्शन फॉर द इयर 2019 or at the end of 2019? It is of rupees 5,000. It is of rupees 5,000. Okay. That we have to add. ती अमाऊंट आपण ॲड करणार आहोत. सो ॲड आउटस्टँडिंग फॉर 2019. हाऊ मच इज दॅट? 5,000. सो 25,000 प्लस 5,000 इट कम्स टू रुपीज 30,000. ओके. 30,000. अँड नाव द नेक्स्ट थिंग इज व्हॉट गिवन?
आउटस्टँडिंग फॉर 2018, 2018चा आउटस्टँडिंग म्हणजेच काय, आउटस्टँडिंग सबस्क्रिप्शन इन द बिगिनिंग ऑफ करंट इयर, म्हणजे जे चालू वर्ष आहे आपलं त्याच्या बिगिनिंगला आउटस्टँडिंग सबस्क्रिप्शन किती होतं, म्हणजेच मागच्या वर्षाचं सबस्क्रिप्शन किती होतं ते आहे 10,000 रुपीज. सो दॅट 10,000 वी हॅव टू डिडक्ट, ते 10,000 रुपये आपण यातनं लेस करणार आहोत. सो लेस आउटस्टँडिंग फॉर 2018 अँड देअर फॉर आउटर कॉलम द टोटल सबस्क्रिप्शन गोज 20,000 आणि त्यामुळे आउटर कॉलमला आपलं टोटल सबस्क्रिप्शन किती दिसेल 20,000. अंडरस्टूड. वन्स अगेन आय एम रिवाइजिंग द सेम, परत एकदा मी रिवाइज करतो. So the subscription is given under the receipt and payment account 25,000. Therefore, we have recorded by subscription under the inner column 25,000, and it is also mentioned in the adjustment that there is a 10,000 for 2018 and outstanding for the current year 2019 it is 5,000. Okay. So what we have to do? So any subscription that is outstanding at the end of the current year that we have to add. So therefore we have added outstanding for 2019 it is 5,000. So 25,000 plus 5,000 it comes to rupees 30,000. And if there is any outstanding subscription at the beginning of the current year or for the previous year that we have to deduct. So there is the outstanding subscription for 2018 it is of rupees 10,000. So that we have to deduct. So we have deducted 10,000 from rupees 30,000 and in the outer column it goes the amount of subscription that is of rupees 20,000. Okay. So in this way we have done the adjustment related to the subscription. अशा प्रकारे आपण ही सबस्क्रिप्शनची ॲडजस्टमेंट या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. ओके. नाउ नेक्स्ट वन, व्हॉट इज मेन्शन नेक्स्ट, इट इज व्हॉट टू इंटरेस्ट. इंटरेस्ट रिसिव्ड इज गिवन 10,000. इंटरेस्ट रिसिव्डची जी अमाऊंट आपल्याला प्रॉब्लेममध्ये दिलेली आहे ती आहे 10,000 रुपये. देर इज वन ॲडजस्टमेंट, ॲडजस्टमेंट नंबर 5. व्हॉट इज मेन्शन इन दॅट, इंटरेस्ट रिसिव्ड इन्क्लूड्स रुपीज 2,000 फॉर 2018 but rupees 2,500 are outstanding for 2019. ओके. जी इंटरेस्ट रिसिव्डची अमाऊंट आहे त्यामध्ये 2,000 रुपये हे मागील वर्षाचे आहेत, म्हणजे 2018चे आहेत, अँड 2,500 दॅट इज आउटस्टँडिंग फॉर 2019. आणि जे चालू वर्ष आहे, जे करंट इयर आहे, त्याचे आउटस्टँडिंग आहे 2019. सो दिस ॲडजस्टमेंट वी हॅव टू डन हिअर. आता ही ॲडजस्टमेंट आपल्याला या ठिकाणी कंप्लीट करायची आहे. सो व्हॉट मेन्शन फर्स्ट ऑफ ऑल बाय इंटरेस्ट 10,000 inner column, then less outstanding for of 2018, म्हणजे मागच्या वर्षाचं जे काही आउटस्टँडिंग असेल ते लेस करायचं. लेस आउटस्टँडिंग ऑफ 2018. हाऊ मच इज दॅट 2,000. सो 10,000 मायनस 2,000 the amount left it is rupees 8,000. किती शिल्लक राहिलेत 8,000 रुपये. and then add आउटस्टँडिंग फॉर 2019 आणि करंट इयर म्हणजे चालू वर्षाची जी आउटस्टँडिंग असेल ती काय करायची, आपल्याला ऍड करायची. and in this way the amount goes to the outer column it is of rupees 10,500. आणि अशा प्रकारे मग आउटर कॉलमला अमाऊंट किती जाईल आपली 10,500. ओके. and the second effect of this outstanding for 2019 that we have to show under the balance sheet asset side. आणि चालू वर्षाचं जे इंटरेस्ट आउटस्टँडिंग आहे, इंटरेस्ट रिसिव्ड जे आउटस्टँडिंग आहे चालू वर्षाचं, त्याचा दुसरा इफेक्ट आपण कुठं दाखवणार आहोत, बॅलन्स शीटच्या असेट साईडला. रिमेंबर दॅट वेन विल प्रिपेअर द बॅलन्स शीट ॲट दॅट टाइम वी विल शो दॅट इफेक्ट. ज्यावेळेस आपण बॅलन्स शीट तयार करू त्यावेळेस आपण हा इफेक्ट दाखवणार आहोत. ओके. सो इन दिस वे वी हॅव डन द ॲडजस्टमेंट रिलेटेड टू द इंटरेस्ट. इंटरेस्टच्या संदर्भातली ॲडजस्टमेंट आपण या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. नाउ नेक्स्ट वन. नेक्स्ट वन इज गिवन टू जनरल डोनेशन्स 15,000 अँड इट इज द कॅपिटल रिसीट. पुढची अमाऊंट जी आपल्याला दिलेली आहे जनरल डोनेशन आणि ती आहे कॅपिटल रिसीट. सो ॲज यू नो अंडर द इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट वी हॅव ओनली शो द रेव्हेन्यू ट्रान्झॅक्शन, रेव्हेन्यू नेचर ट्रान्झॅक्शन रेकॉर्डेड अंडर द इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट. इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटला कुठल्या ट्रान्झॅक्शन दाखवल्या जातात, ओनली रेव्हेन्यू ट्रान्झॅक्शन. हिअर जनरल डोनेशन्स दिस इज व्हॉट, दिस इज कॅपिटल रिसीट. सो देअरफॉर कॅपिटल रिसीट इज नॉट रेकॉर्डेड देअर. त्यामुळे ही जनरल डोनेशनची जी अमाऊंट आहे ती कॅपिटल रिसीट आहे आणि कॅपिटल रिसीट त्या ठिकाणी आपण रेकॉर्ड करणार नाही. दॅट विल बी रेकॉर्डेड अंडर द बॅलन्स शीट लायबिलिटीज साईड. जी बॅलन्स शीट आपण तयार करू त्या बॅलन्स शीटच्या लायबिलिटीज साईडला ही कॅपिटल रिसीटची अमाऊंट त्या ठिकाणी ॲपियर होईल. ओके. अँड नाव द नेक्स्ट वन, द लास्ट वन अंडर द रिसीट साईड, व्हॉट इज दॅट, इट इज द सन्ड्री रिसीट. पुढची जी अमाऊंट आहे ती आहे सन्ड्री रिसीट्स. ओके. सो शो द अमाऊंट ऑफ सन्ड्री रिसीट देअर. बाय सन्ड्री रिसीट्स इट इज रुपीज 1,000. ओके. 1,000.
सो इन दिस वे ऑल द अमाऊंट ऑफ द रिसीट साइड आर ऑल्सो ट्रान्सफर्ड. रिसीट साइडच्या सर्व अमाऊंट आपण ट्रान्सफर केलेल्या आहेत. फ्रॉम द ॲडजस्टमेंट चेक एनी अमाऊंट इज लेफ्ट टू रेकॉर्ड अंडर द इन्कम साइड. आता ॲडजस्टमेंटमध्ये बघूयात आपण काही अमाऊंट रेकॉर्ड करायची राहिलेली आहे का इन्कम साइडला. सो नंबर 1 ॲडजस्टमेंट दॅट बिलॉंग्स टू द असेट. सो दीज अमाऊंट्स आर नॉट कन्सिडर हिअर. पहिली जी ॲडजस्टमेंट ती असेटच्या संदर्भातली आहे, त्यामुळे या अमाऊंट या ठिकाणी रेकॉर्ड होणार नाही. नंबर 2 दॅट इज डन. नंबर 3 दॅट इज डन. नंबर 4 दॅट इज ऑल्सो डन. नंबर 5 that is also done. Number 6 that is also done related to the general donation. And number 7 capital fund. Again this amount we have to show under the balance sheet. Okay, so in this way all the amounts are recorded under the income and expenditure account. तर सर्व अमाऊंट आपण इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटला रेकॉर्ड केलेले आहेत. Okay, now we have to take down the total of this income and expenditure account and we have to find out any surplus और एनी डेफिसिट इज देअर. आता आपण हे अकाउंट क्लोज करू आणि त्यावरनं आपल्याला लक्षात येणार आहे, आपल्याला फाइंड आउट होणार आहे की या ठिकाणी सरप्लस आहे की डेफिसिट आहे. हिअर यू कॅन डेफिनेटली फाइंड आउट देअर इज अ अमाऊंट ऑफ डेफिसिट. सहज तुमच्या या ठिकाणी लक्षात येऊ शकतं की इथे डेफिसिटची अमाऊंट आहे. व्हाय? बिकॉज द डेबिट टोटल मीन्स एक्सपेंडिचर टोटल इज मोर दॅन क्रेडिट टोटल मोर दॅन इन्कम टोटल. या ठिकाणी डेबिट साइड म्हणजेच एक्सपेंडिचर जो खर्च आहे आपला तो आपल्या इन्कमपेक्षा जास्त आहे, म्हणजेच काय या ठिकाणी काय असणार आहे, डेफिसिट असणार आहे. सो टेक डाऊन द टोटल ऑफ द एक्सपेंडिचर साइड मीन्स द डेबिट साइड. इट इज हाऊ मच? 47,050. आपण डेबिट साइडची जी टोटल घेतली, एक्सपेंडिचर साइडची जी टोटल घेतलेली आहे ती किती मिळाली आपल्याला? 47,050. सो फ्रॉम दिस 47,050 डिडक्ट क्रेडिट साइड टोटल और इन्कम साइड टोटल. यामधनं आपण इन्कम साइड टोटल वजा करणार आहोत. If we deduct that, we can get the deficit there, and the deficit is how much? By deficit carried down 15,550. 15,550 रुपये आपल्याला या ठिकाणी डेफिसिट आहे. ओके, सो हिअर अंडर द इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट वी हॅव फाइंड आउट द अमाऊंट ऑफ द डेफिसिट. आपल्याला या ठिकाणी डेफिसिटची अमाऊंट फाइंड आउट झालेली आहे. अँड देअरफॉर दिस अकाउंट इज क्लोज फॉर बोथ द साइड्स 47,050. आणि अशा प्रकारे दोघं बाजूला हे अकाउंट क्लोज झालेलं आहे 47,050 या टोटलने. ओके, सो इन दिस वे वी हॅव प्रिपेअर्ड द इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट. नाउ नेक्स्ट वी हॅव टू प्रिपेअर द बॅलन्स शीट. द नेक्स्ट स्टेटमेंट दॅट वी हॅव टू प्रिपेअर नाउ इट इज द बॅलन्स शीट. सो गिव्ह द हेडिंग बॅलन्स शीट ॲज ऑन 31 डिसेंबर 2019. हेडिंग या ठिकाणी द्यायचं आहे बॅलन्स शीट ॲज ऑन 31 डिसेंबर 2019. नाउ फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू रेकॉर्ड द लायबिलिटीज अँड देन वी विल रेकॉर्ड द असेट. पहिल्यांदा आपण लायबिलिटीज रेकॉर्ड करूयात आणि मग आपण असेट रेकॉर्ड करूयात. अंडर द लायबिलिटीज साइड फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू रेकॉर्ड द कॅपिटल फंड. लायबिलिटीज साइडला आपण काय दाखवायचं आहे? सर्वप्रथम कॅपिटल फंड. सो कॅपिटल फंड इज गिवन हाऊ मच? 2,27,500. 2,27,500. ओके, so 2,27,500 that we have to show in the balance sheet. Liability side, first of all inner column 2,27,500. okay, then we have to add the amount those are capitalized. okay, या कॅपिटल फंड मध्ये आपण काय ऍड करायचं आहे? ज्या अमाऊंट कॅपिटलाइज असतील त्या अमाऊंट आपण ऍड करायच्या आहेत. दोज अमाऊंट्स आर गिवन अंडर द ऍडजस्टमेंट. त्या अमाऊंट त्याच्याविषयीची माहिती आपल्याला ऍडजस्टमेंट मध्ये दिलेली असते. एनी इन्फॉर्मेशन इज गिवन रिलेटेड दॅट एनी अमाऊंट वी हॅव टू कॅपिटलाइज. काही अमाऊंट आपल्याला कॅपिटलाइज करायच्या आहेत अशी काही माहिती ॲडजस्टमेंट आपल्याला दिलेली आहे का? इट इज नॉट गिवन. कुठलीही आपल्याला त्या संदर्भातली माहिती या ठिकाणी दिलेली नाही. सो देअरफॉर नो अमाऊंट इज ॲडेड ॲज कॅपिटलाइज. त्यामुळे कॅपिटलाइज म्हणून कुठल्याही अमाऊंट ॲड होणार नाही. नाव वी हॅव टू डिडक्ट द डेफिसिट दॅट वी हॅव गॉट अंडर द इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट. आता या ठिकाणी आपण काय करायचं? डेफिसिटची अमाऊंट लेस करायची, जी अमाऊंट आपल्याला इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटला आपण फाइंड आउट केली. हाऊ मच डेफिसिट वी हॅव फाइंड आउट अंडर द इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट? लुक ॲट हाऊ मच? 15,550. 15,550 रुपये जो डेफिसिट आहे तो आपण फाइंड आउट केलाय. तो आपण या ठिकाणी आता कॅपिटल फंड मधनं लेस करूयात. सो लेस डेफिसिट 15,550 and the amount of the capital fund that goes to the outer column. How much is that? 2,11,950. अशा प्रकारे डेफिसिटची जी अमाऊंट कॅपिटल फंडला कॅपिटल फंडची जी टोटल अमाऊंट आउटर कॉलमला ट्रान्सफर झालेली आहे ती किती आहे?
2,11,950, 2,11,950. Okay, so it is regarding the capital fund. Now we have to record the remaining liabilities. आता या ठिकाणी आपण उर्वरित लायबिलिटीज रेकॉर्ड करूया. ओके, जनरल donations, this is the capital receipt and therefore general donations these are recorded under the liability side. General donation काय आहे? Capital receipt आहे, त्यामुळे ही कुठे रेकॉर्ड होणार? Liability side ला. So therefore general donation. Next one, how much is that? 15,000. Okay, and then what are the remaining liability after that? There is one remaining liability, and that is what? There are two remaining liabilities actually. That is what? Salaries outstanding is there. How much is that? For the current year, it is of rupees 3,000. First effect of that we have shown under the income and expenditure account, debit side. Income and expenditure account debit side ला आपण त्याचा पहिला इफेक्ट दाखवला आहे. Now here we have to show the next effect. Outstanding salaries, that is 3,000. Outstanding salaries, that is 3,000. Okay. Any other liability is there? या व्यतिरिक्त अजून कुठली लायबिलिटी आहे का? दुसरा इफेक्ट कशाचा दाखवायचा राहिला आहे का ॲज अ लायबिलिटी म्हणून? नथिंग. सो ओनली दीज 3 आर देअर अंडर द लायबिलिटी साइड. नाउ मूव अंडर द असेट साइड. आता आपण असेट्स रेकॉर्ड करूयात. अंडर दॅट फर्स्ट ऑफ ऑल सर्जिकल इन्स्ट्रुमेंटची अमाऊंट आपण दाखवू. द बॅलन्स ऑफ द सर्जिकल इन्स्ट्रुमेंट मेन्शन on 1st January 2019, same balance is at the end of the year, it is 2019, and during the year we have purchased the new instruments of rupees 10,000 on 1st July 2019. So this adjustment we have to show. So surgical instruments inner column 10,000 add purchases on 1st July 2019 and the total amount comes to rupees 20,000, and in that on that surgical instrument we have to calculate the depreciation at the rate of 2%. आणि मग यावर आपल्याला 2% डेप्रिसिएशन कॅल्क्युलेट करायचं आहे, ज्याचा पहिला इफेक्ट आपण एक्सपेंडिचर साईडला दाखवला होता, त्याचा दुसरा इफेक्ट आता आपण यातनं लेस करणार आहोत. हाऊ मच डेप्रिसिएशन वी हॅव कॅल्क्युलेटेड? 300. सो लेस डेप्रिसिएशन ॲट द रेट 2%, दॅट इज 300. ओके, 2% आपण डेप्रिसिएशन कॅल्क्युलेट केलं 300. सो 20,000 मायनस 300, आउटर कॉलम गोज 19,700. ओके, 19,700. नाउ रिमेनिंग असेट. आता यामध्ये रिमेनिंग असेट कुठल्या आहेत बरं? आपल्या फर्निचर 2,000, लँड 50,000. फर्निचर जे आहे 2,000, लँड आहे 50,000. त्यावर कुठलंही डेप्रिसिएशन कॅल्क्युलेट करायचं नाही, डायरेक्टली शो दॅट अमाऊंट टू द आउटर कॉलम. फर्निचर 2,000, लँड 50,000. नाउ नेक्स्ट वन इज व्हॉट? बिल्डिंग इज हाऊ मच? 1,50,000. बिल्डिंगचा बॅलन्स किती आहे? 1,50,000. ड्युरिंग द इयर वी हॅव नॉट परचेस एनिथिंग. वर्षभरामध्ये आपण कुठलीही नवीन बिल्डिंग परचेस केलेली नाही. सो देअरफॉर बिल्डिंग इनर कॉलम 1,50,000. वाय? बिकॉज देर इज अ डेप्रिसिएशन ॲट द रेट ऑफ 2.5%. त्यावर 2.5% हे डेप्रिसिएशन आहे. सो लेस डेप्रिसिएशन ॲट द रेट 2.5%. हाऊ मच इज दॅट? 3,750. किती आली ती डेप्रिसिएशनची अमाऊंट? 3,750. सो 1,50,000 मायनस 3,750, आउटर कॉलम गोज 1,46,250. आउटर कॉलमला किती? 1,46,250. सो इन दिस वे इट इज द अमाउंट ऑफ बिल्डिंग. ओके, सो these all assets are recorded. Now next one, cash balance, closing cash balance, that we have to record under the asset side. Closing cash balance कुठं दिलाय आपल्याला? पेमेंट साईडला, म्हणजेच काय? क्रेडिट साईडला. सो दिस इज व्हॉट? दिस इज कॅश इन हँड. ही कुठली अमाऊंट आहे? कॅश इन हँडची अमाऊंट आहे. हाऊ मच इज दॅट? 4,500. ओके, सो रेकॉर्ड दॅट कॅश 4,500. देन एनी आउटस्टँडिंग इन्कम्स, काही इन्कम जे आपले आउटस्टँडिंग असतील ते इन्कम आपण कुठं दाखवणार आहोत? असेट साईडला. देर आर 2 आउटस्टँडिंग इन्कम. त्या ठिकाणी 2 इन्कम आउटस्टँडिंग आहेत. सबस्क्रिप्शन फॉर द इयर 2019. हाऊ मच इज दॅट? 5,000. त्याचा पहिला इफेक्ट आपण इन्कम साईडला दाखवलेला आहे, इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटला. ॲज वेल ॲज इंटरेस्ट रिसिव्ड, दॅट इज ऑल्सो आउटस्टँडिंग फॉर 2019. हाऊ मच इज दॅट? 2,500. याचा सुद्धा पहिला इफेक्ट आपण इन्कम साईडला दाखवलेला आहे. नाउ द सेकंड इफेक्ट ऑफ दीज टू we have to show under the balance sheet asset side. So therefore outstanding subscription 5,000 and outstanding interest 2,500. Okay, so in this way all the things has been recorded under the balance sheet. अशा प्रकारे balance sheet ला सर्व गोष्टी आपण दाखवलेल्या आहेत, सर्व अमाउंट्स आपण रेकॉर्ड केलेले आहेत. Now
वी हॅव टू टेक डाऊन द टोटल ऑफ द बॅलन्स शीट. आणि मग आता आपल्याला बॅलन्स शीटच्या बोथ द साइड्स लायबिलिटीज ॲज वेल ॲज असेटची टोटल घ्यायची आहे. अँड ॲट द एंड आवर बॅलन्स शीट मस्ट बी टॅलीड. आणि शेवटी आपली बॅलन्स शीट ही टॅली व्हायलाच हवी. इफ युअर बॅलन्स शीट डझंट टॅली ॲट दॅट टाइम देर इज अ मिस्टेक इन युअर सोल्युशन. जर तुमची बॅलन्स शीट टॅली होत नसेल तर याचा अर्थ काय की त्यामध्ये कुठेतरी काहीतरी अमाऊंट आपली चुकलेली आहे. नाव टेक डाऊन द टोटल. इफ द टोटल फॉर बोथ द साइड इज मॅच ॲट दॅट टाइम युअर सोल्युशन इज करेक्ट. दोघं बाजूची टोटल जर तुमची मॅच होत असेल, करेक्ट होत असेल तर नक्कीच या ठिकाणी तुमचं सोल्युशन हे बरोबर आहे. इफ वी टेक डाऊन द टोटल, जर आपण याची टोटल घेतली, लायबिलिटीज साइड वी गॉट द टोटल 2,29,950. लायबिलिटीज साइडची टोटल आहे 2,29,950. अँड सेम टोटल इज देअर अंडर द असेट साइड. आणि असेटची सुद्धा तीच टोटल आहे 2,29,950 मीन्स 2,29,950. सो इन दिस वे वी गॉट आवर बॅलन्स शीट ऑटोमॅटिकली टॅलीड. आपली बॅलन्स शीट या ठिकाणी टॅली झालेली आहे. मीन्स वॉट, द प्रॉब्लेम वी हॅव सॉल्ड दॅट इज फुल्ली करेक्ट, 100% करेक्ट. जो प्रॉब्लेम आपण या ठिकाणी सॉल्व केलेला आहे तो प्रॉब्लेम संपूर्णतः बरोबर आहे. ओके. सो इन दिस वे ॲट द एंड आवर बॅलन्स शीट इज टॅलीड. अशा प्रकारे आपली बॅलन्स शीट टॅली झालेली आहे. अँड देअर फॉर द प्रॉब्लेम दॅट वी हॅव सॉल्व दॅट इज टोटली करेक्ट. आणि जो प्रॉब्लेम आपण आता सॉल्व केला तो आपला पूर्णतः बरोबर आहे. ओके. सो स्टुडंट्स, वी हॅव सॉल्व टोटली 4 प्रॉब्लेम्स रिलेटेड टू द चॅरिटेबल ट्रस्ट दॅट इज नॉन प्रॉफिट मेकिंग ऑर्गनायझेशन. नॉन प्रॉफिट मेकिंग ऑर्गनायझेशन म्हणजेच चॅरिटेबल ट्रस्ट याच्या संदर्भातील 4 प्रॉब्लेम आपण सॉल्व केलेले आहेत. यू कॅन फाइंड द मोर प्रॉब्लेम इन द बुक्स अँड यू हॅव टू प्रॅक्टिस दॅट. यावरच्या आणखी प्रॉब्लेम तुम्हाला तुमच्या पुस्तकात मिळतील आणि तुम्ही त्यावर प्रॅक्टिस करा. सो हियर our semester 2 unit number 1 charitable trust that is final accounts of non profit making organization that is completed. अशा प्रकारे आपलं हे युनिट या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. अँड फ्रॉम द नेक्स्ट लेक्चर वी आर गोइंग टू स्टार्ट द न्यू युनिट दॅट इज व्हॅल्युएशन ऑफ इंटँजिबल्स. आणि पुढच्या लेक्चरमध्ये मग आपण नवीन युनिटला सुरुवात करणार आहोत, व्हॅल्युएशन ऑफ इंटँजिबल्स. ओके. सो रिवाइज ऑल द प्रॉब्लेम्स रिलेटेड टू दिस चॅरिटेबल ट्रस्ट वन्स अगेन. परत एकदा चॅरिटेबल ट्रस्टच्या संदर्भातील या प्रॉब्लेमची प्रॅक्टिस करा, प्रॉब्लेम सॉल्व करा. इफ यू हॅव एनी डाऊट यू कॅन आस्क मी. जर तुम्हाला यामध्ये काही शंका असतील तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी मला विचारू शकता. सो फॉर दिस लेक्चर वी स्टॉप हियर अँड इन द कमिंग लेक्चर वी विल स्टार्ट अ न्यू युनिट. या लेक्चरला आपण या ठिकाणी थांबूयात आणि मग येणाऱ्या लेक्चरमध्ये नवीन युनिटला आपण या ठिकाणी सुरुवात करू. थँक्यू ऑल ऑफ यू.